मंडळी, मी तुम्हाला कुठेतरी फिरायला घेऊन चाललोय, तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका. चला जाऊया. आता कसं बाय बाय करायचं झालं की ड्रायव्हर आमचा असला मित्रांनो, आपण इथे पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो आहोत आणि नंतर मग आपण पेट्रोल भरल्यानंतर पुढचा प्रवास चालू करू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आत्ता आपण चाललो आहे ते येलेवाडी, हा खंडाळ्याच्या तिकडे वॉटरफॉल आहे. तर मी तुम्हाला तिकडे घेऊन चाललो आहे. तर तुम्ही अजून आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. तर माझ्यासोबत आहे आमचे मित्र ओमकार गायकवाड. आपण आता चाललेलो आहोत लोणंदमध्ये. लोणंदमधून एक मित्र येणार आमचा प्रथमेश निकाजी, त्याला घेऊन जाणार आहे. ओमकार गायकवाडनी चॉकलेट आणलं आहे प्रवासामध्ये खाण्यासाठी. चॉकलेट आहे. तर आपला मित्र पाठीमागे प्रथमेश निकाजी आलेला आहे. आता त्याला घेऊन आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, आपल्याला अजून तिकडे जायचं आहे, अजून लांब जायचं आहे, अजून चालत पण जायचं आहे आपल्याला. मित्रांनो चला. तर आपण येळेवाडी या गावातनं जाणार आहे. त्यामुळेच तो धबधबा येळेवाडी वॉटरफॉल असं म्हटलं जातं. बोरीचा धबधबा. चला मित्रांनो, आपण जाऊया. तर आपण त्या परिसराच्या आसपास आलेलो आहोत. तर आपण आता थोडंसं पुढे जाऊया. मित्रांनो, अशा थंड जंगलमधून आपल्याला जायचं आहे आणि खूप मस्ती पण करणार आहे. गाडी येते, पण तुम्ही इकडून चालत येऊ शकता आणि गाडी हळूहळू न्यायची अशी. आणि प्लीज मित्रांनो, काळजी घ्या, कारण घनदाट जंगल आहे, प्राणी बिणी असू शकतात. त्यामुळे मित्रांनो प्लीज काळजी घ्या. नंतर इथं तुम्ही पार्किंग करू शकता. आता चालू होईल आपला प्रवास. इथून आपल्याला मित्रांनो चालत जायचं आहे येलेवाडी वॉटरफॉल. पायाला मित्रांनो, सध्या चालत आम्ही पोचलेलो आहे. तो पहा धबधबा येलेवाडी वॉटरफॉल खंडाळ्याच्या भागात हे येतं. अतिशय खूप मस्त वाटतंय मित्रांनो. इकडे तुम्ही ब्लॉगमध्ये पाहू शकता. जर अजून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा
हळूहळू जाऊ शकता तुम्ही. मित्रांनो तिकडे जायचं आहे आपल्याला, पण हळूहळू जायचं, कोणत्याही बाबतीत गडबड करायची नाही. भावांनो इकडे शेवाळे आहे आणि हळूहळू जायचं वरती. कुठला आहे भावांनो तुम्ही? खेड. हा चालू आहे चालू आहे. खूप मस्त वाटते मित्रांनो या परिसरात येऊन. तुम्हाला सुद्धा यायला खूप मजा वाटेल. आणि हा परिसर खंडाळा तालुक्यात येतो. तिकडून मित्रांनो यायचो. हा आहे येळेवाडीचा वॉटरफॉल. पर्यटकांना आकर्षित करायला लागलाय. नुकताच एक्सप्लोर झालेला हा वॉटरफॉल आहे. जर जास्त पाऊस पडत असतो तर मित्रांनो अजून खूप मजा आली असते. तर तुम्ही पावसाळ्यात सुद्धा येऊ शकता. पाहू शकता तुम्ही. चला चला. 200 फुटावर मित्रांनो. आमचे मित्र ओमकार. आता आम्ही खूप एन्जॉय करून आता घरी चाललोय. परिसर पाहू शकता मित्रांनो तुम्ही. फोटोची पोज देतोय सुशील. वाटचाल आमची खूप एन्जॉय करून आता फोटोशूट एन्जॉय सुद्धा केलेला आहे. खूप मस्त वाटते. पाहू शकता तुम्ही. व्लॉगमध्ये पाहिलंच असेल. मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा प्लीज. बघा मित्रांनो आपण त्या धबधब्याकडे जाताना हे एक मंदिर लागतं. मित्रांनो तुम्ही फील करा की किती शांत वातावरण आहे. काही लहान मुलं ओरडत आहे. मी पण खूप एन्जॉय केलं मित्रांनो. फोटोशूट व्हिडिओ. आणि जरी तुम्ही इंस्टाग्रामला असेल तरी इंस्टाग्रामला सुद्धा मला फॉलो करून घ्या. म्हणजे मी तिथं पण काही ना काहीतरी टाकत असतो. फॉर मोर अपडेट्स प्लीज फॉलो मिस्टर डॅनिली. मोठी होईल म्हणून मित्रांनो फास्ट फॉरवर्डिंग केली आहे. जंगलाच्या बाहेर आलेलं आहे आपण. तर आपण आता नेरेकडे चाललो आहे. नेरेमध्ये आम्ही काहीतरी खाणार आहे, वडापाव वगैरे. मला खूप भूक लागली. खूप एन्जॉय केलेला आहे. आणि कशी वाटली व्हिडिओ तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. या वडापाव खायला
एन्जॉय करून आता आम्हाला आम्ही वडापाववर ताव मारतोय. काय झाले आहे मित्रांनो, आता खूप उशीर झालेला आहे, आता घरी चाललो आहे आम्ही. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तात्पुरतं तरी बाय. धन्यवाद मित्रांनो.